चला तर मग मुलांनो, आज आपण एक छानसं ग्रीटिंग कार्ड बनवूया. कोणत्याही रंगाचा लाईट पेपर घ्यायचा आहे, पट्टी घ्या, स्केच पेन घ्या. सर्वात प्रथम पहिल्या पेजला बॉर्डर आखूया. तिन्ही बाजूंनी बॉर्डर आपण ग्रीटिंग कार्डला आखतो. आता बघा, आपल्या ग्रीटिंग कार्डचा हा बाहेरचा कव्हर आहे. आता आपण रंगीत स्केच पेन घेणार आहोत. हे बघा, मी 3 रंग घेतलेले आहेत. आपण सर्वात प्रथम एक लेटर लिहू. H A डबल P Y, हॅपी. हॅपी. आता बघा, टीचर हा शब्द थोडासा मोठा आहे, त्याच्यामुळे आपण ह्याला थोडंसं क्रॉसमध्ये लिहूया. म्हणून अशा 2 आडव्या लाईनी मी आखून घेतल्या. आता आपण हिरवा रंग घेणार आहोत आणि T E A C H E R, हॅपी टीचर. आता निळा रंग राहिलाय. D A Y, डे. अशा प्रकारे आपण हॅपी टीचर्स डे हा बाहेरचा मेसेज लिहिला आहे. ह्याला क्लाउडचा आकार देऊया. आता अशा चांदण्या काढूया. चांदण्या कशा काढायच्या? आधी प्लस साईन, मग क्रॉस, मैले प्लस, मग क्रॉस, प्लस क्रॉस. अशा प्रकारे चांदण्यांनी बाहेरचा आकार छान करूया. आता इथे सर्कल काढूया बाहेरून, म्हणजे एक छानशी बॉर्डर तयार होईल. म्हणजे ग्रीटिंग कार्डचा बाहेरचा भाग तरी आपला तयार झालेला आहे. आता आतल्या भागाकडे वळूया. THANK, थँक यू. ऑल, TEACHER, टीचर्स. आणि मस्तसं फ्लॉवर काढा बॅकग्राऊंडला. बघा, किती सोप्या प्रकारे आपण आपल्या टीचरांना टीचर डेला कार्ड बनवू शकतो. फक्त एका पेपरावरती. कोणत्याही रंगाचा पेपर तुमचा असला तरी सुद्धा चालेल. फिक्या रंगाचा हवा. बघा, दिसायला किती सुंदर दिसतं. अशा प्रकारे
फ्लावर्स काढली आहे. त्या फ्लावरला छानशी वेल काढूया. तुम्हाला पाहिजे तुम्ही पानं काढू शकता किंवा तुमच्या आवडीचं फूल काढला तरी सुद्धा चालेल. बघा किती सुंदर दिसतंय. आपल्याकडे घरात असलेल्या स्केच पेनने आपण आपल्या टीचरला किती छान प्रकारे ग्रीटिंग कार्ड बनवू शकतो.